तांत्रिकरित्या मला अजूनही कळत नाही की आरक्षणाला घेऊन एवढं का मोठं फार एवढं म्हणजे चर्चा एवढी का चालली आहे. कारण की 1, 2, 3 नाही तर तब्बल जवळपास 30 वर्ष झाले समिती आयोग समिती. आज एक त्याच्यामुळे एक संपूर्ण मराठा आणि हे जे बाकीचे जे मुस्लिम समाज असेल धनगर समाज एक संपूर्ण पिढी जी त्यावेळेस ज्या ऐन उमेदीच्या काळात त्यांचा काळ होता त्याच्यापासून वंचित राहिली आणि संपूर्ण त्यांचं दिशाहीन झाली. आणि कुठंतरी ह्या संपूर्ण ह्या बाबतीत विचार करायला हवा. याला केवळ आजचं शासन नाही तर आजपर्यंत जेव्हापासून ह्या आरक्षण राजेश शाहू महाराजांनी दिलं आणि त्यानंतर जेव्हा लोकशाही अस्तित्वात आली आणि त्यानंतर ह्याच्यावर ह्याच्याकडं कानाडोळा केला गेला खरं तर त्यावेळेपासून आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी यांनी लक्ष द्यायला पाहिजे ते ह्या सगळ्यांनी जर दिलं असतं तर आज हा विषय झाला नसता. आत्महत्या झाल्या नसत्या शेतकऱ्यांचे असू दे नाहीतर मग ह्या आरक्षणाच्या बाबतीत असू दे. कारण की शेतकऱ्यांच्या जेव्हा मी म्हणतो जवळपास 82% जे काय शेतकरी हे सर्व मराठा समाजातले. प्रत्येक वेळेस असं भासवलं जातं की मराठा समाज म्हणजे फार प्रगत समाज आहे असं नाही. आज या पुण्यासारख्या ठिकाणी जवळपास 45% हे सर्व जे स्लम एरियामध्ये किंवा हटमेंट्समध्ये राहतात हे सगळे मराठा समाजाचे आहेत. शैक्षणिक दृष्ट्या आर्थिक सामाजिक सगळ्या मागास आहेत. आणि मला हे बुद्धिभेद जे आता म्हणजे आता जे सर्व लोक करतात की मग ते ह्याचं GR कार्डला काढतो हे काढतो ते काढतो झाले की आता 30 वर्ष झाले अजून किती वाट बघायची लोकांनी. आणि शेवटी राज्यकर्ते जे आता आहेत आमदार असतील खासदार असतील हे या महाराष्ट्रातल्याच लोकांनी संपूर्ण वेगवेगळ्या जात कुठली पण असू दे पण लोकांनीच महाराष्ट्रातल्याच लोकांनी निवडून दिलं ना. आणि जसं इतर बाकीच्या जातींना तुम्ही त्यांना न्याय दिला तीच अपेक्षा मराठा समाजाची तीच अपेक्षा मुस्लिम आणि धनगर समाजाची एवढीच माफक अपेक्षा आहे की त्यांना दिला आमच्याकडं आम्हाला आमचा सुद्धा विचार तुम्ही करावा. आज काय पाळी आली लोकशाहीतल्या राजांची सर्व लोकांची. आज स्वतःच्या हक्काकरता आवाज उठवला गेलो तर केसेस घातल्या जातात. हक्क मिळत नाही जी वास्तविकरित्या त्यांचा तो फंडामेंटल राईट आहे. भिकाऱ्यासारखं वाडगं घेऊन आपलं सगळ्यांसमोर एवढे वर्ष सगळ्यांना विनंती करतात की द्या आम्हाला द्या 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 कधी द्या. आणि किती अंत बघायचं जातात मला सांगा. आणि त्यामुळे ह्या ठिकाणी राजकीय राजकारणात कुठल्याही पक्षविरहित ही बैठक आहे. समन्वय जे होते ते त्यांनाच आपण आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं. कारण की मला माहित आहे कारण त्याला दोनच कारणं असू शकतात तिसरं कारण असूच शकत नाही. एक आजपर्यंत का दिलं गेलं नाही ते एकदा असं म्हणावं लागेल की ठीक आहे माझी इच्छाशक्ती नव्हती. दुसरं काय राजकारणाशिवाय दुसरं अजून काय विषय असू शकत नाही. हे दोनच कारण नसताना तुम्ही न्यायव्यवस्थेकडे तुम्ही बोट दाखवता. न्यायव्यवस्थेत जज बीज जे सगळे हे जे तज्ज्ञ लोक आहेत यांची निवड कोण करतं. लोक करतात लोक निवडून देतात आमदार आणि खासदारांना. हीच राज्यकर्ते ही निवडतात कोण त्यांची जी काय प्रोसिजर असते त्याची मी काय मला काय फारसं माहिती नाही सॉरी. पण हीच लोक निवड करतात ह्या जज लोकांची. आणि प्रशासन ते सुद्धा माणसंच आहेत. कायदे बनवले कोणी घटना लिहिली बाबासाहेबांनी ते सुद्धा आपल्यासारखेच मनुष्य होते. त्यानंतर ज्यांना तुम्ही निवडून दिलं ते सुद्धा माणसंच आहेत. न्यायमूर्ती असतील किंवा प्रशासन असेल. आणि मग लोकांना सांगायचं की तुम्ही आम्ही तुमचा विचार करतोय हा कुठला न्याय. हा अजिबात ह्याला न्याय म्हणू शकत नाही. आणि जर स्वतःच्या अधिकारासाठी जेव्हा एखादा म्हणजे त्यांच्या भावना व्यक्त करतो आणि
मग काय कुठं जायचं आपल्याला, काय कसं ज्यांना मार्ग दिसत नाही, रस्त्यावर येतो त्याला कारणीभूत कोण? ही लोक का? हे तीन सगळे तज्ज्ञ लोक, मग ते न्यायव्यवस्था असेल, तुमचं राज्यकर्ते असतील, प्रशासन, तुम्हाला तुम्ही तज्ज्ञ लोक आहात, तुमच्याकडे एक्झिक्युशन पॉवर्स आहेत, बसा निर्णय घ्या ना, काय असेल ते लवकरात लवकर निर्णय घ्या, अडचण काय? टक्केवारी एवढे टक्के द्या, तेवढे टक्के द्या, ठरल्याप्रमाणे जे काय त्यांचं लोकसंख्येप्रमाणे निकष लावून देऊन टाका ना, काय बिघडतं काय? हा आयोग मग ते कोणतरी कारण की मग कोणतरी RTI म्हणजे कोणतरी याचिका दाखल करणार यांच्या विरोधात, नाही देऊ नका, हे कसं योग्य नाही, योग्य अयोग्य कोणी ठरवलं? कोण ठरवणार हे योग्य आणि हे अयोग्य? सोयप्रमाणे आणि उद्या समजा आणि हे ह्या सोयप्रमाणच्या राजकारणामुळं ह्या संपूर्ण ह्याच्यामुळं आजपर्यंत जे बळी गेलेत त्याला कारणीभूत कोण? त्यांच्या ज्या कुटुंबावरती जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्यांची संपूर्ण कौटुंबिक संपूर्ण व्यवस्था संपूर्ण बाद झाली, सगळं दुरावस्था झाली, मग काय पैसे द्यायचे? हा ही रक्कम घ्या प्लीज, तो माणूस तुम्ही आणून देणार आहे? ह्या लोकांनी सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की एखादा माणूस जेव्हा स्वतःचा जीव देण्याच्या मानसिकतेत असतो तेव्हा त्याची सायकोलॉजिकल त्याच्यावरती मनावरती काय परिणाम झाले असतात? नैराश्य येतं आणि ह्या नैराश्यातून आज तो आत्महत्या करू शकतो, स्वतःचा जीव घेऊ शकतो, तर तो दुसऱ्याचा घेणार नाही कशावरनं? आणि मग आपण म्हणायचं की त्याला कोणते प्रवृत्त केलं? इट इज नॉट फेअर. आयोग हे आरक्षण दिलं असतं तर खऱ्या अर्थाने ह्या आयोगाची काय वेळ आली नसती. का पळवटा काढतंय? कोण काढतंय? काय काढतंय? सगळीकडं जिथं जिथं आपण पाहायला गेलं तर आज एवढी दुरावस्था आहे. आणि खरं अर्थाने सांगतो, मी मगाशी सगळ्यांच्या बैठकीत आम्ही सगळ्यांचे विचार घेतले, सगळे म्हणाले, त्यांच्या ऐकल्यानंतर मला असं वाटलं तर खरोखर जर ह्याचा जागतिक पातळीवरचा संयमाचा जर पुरस्कार कोणाला द्यायला पाहिजे तर ह्या लोकांना दिला पाहिजे. एवढे वर्ष गप बसले आणि कशा करता? तुमच्या आता सत्ता आहेत, सत्ताधारी आणि विपक्ष असू दे. आज जे सत्तेत, काल जे सत्तेत होते ते आज विपक्ष आहे, त्यामुळे तो फरक त्याच्यात फारसा नाही आहे. आज एक नैतिक जबाबदारी आहे का नाही? आज ज्या लोकांच्या लोकांच्या प्रती आपले जे काय त्यांच्या त्यांची ज्या मागण्या आहेत, ही जबाबदारी नाही, ही तुमचं म्हणजे जबाबदारीच तुमची आहे सगळ्यांची. प्रत्येक ठिकाणी राजकारण करायला गेलं तर आज मास मुवमेंट झाली, नक्षलवादी निर्माण होतात कसे? आणि जर कायदा सुव्यवस्था जर ह्या लोकांनी संपूर्ण जर न्याय जर मिळत नसेल आणि त्यांच्यावर केसेस घातल्या गेले, त्यांना झोडपून काढत असतील आणि हे संपूर्ण आरक्षण जे आंदोलन ज्याच्या बाबतीत जे आवाज होत आहे त्यांना जर तुम्ही जर चिरडण्याचा प्रयत्न करत असेल, स्प्रिंग असते ना स्प्रिंग, त्याची एवढी समजा एवढी असली एवढी दाबू शकतो. जेव्हा काही कंप्रेसिव्ह त्याचं कंप्रेशनची जे लिमिट संपती तेव्हा ते बाउन्स होतं, किंवा इलास्टिक एखादा रबर बँड असतं तो खेचला त्याची इलास्टिबिलिटी त्याची तुटतं. माझी तर कळकळीची विनंती आहे संपूर्ण सगळ्या राज्यकर्त्यांना, महाराष्ट्रातल्या आमदार असतील, खासदार असतील, सगळे तज्ज्ञ लोक आहेत, कृपया करून लवकरात लवकर ह्याच्यातनं प्रश्न काढा. मी तर म्हणतो लवकरात लवकर म्हणजे ताबडतोब काढला पाहिजे, उद्रेक होईल. सोपा हिशोब आहे, एक खासदाराला 17 लाखाचा त्याचा मतदारसंघ असतो, एक आमदाराचा 2.5-3 लाख लोक मतदान करतात. ही जर तुमच्या विरोधात जर समजा उद्रेक झाला आणि ही संपूर्ण तुमच्यावर तुटून पडले तर काय अवस्था होईल? आपण काय काय कोणी इथं सुपर ह्युमन नाही आहे, तुम्ही तोंड देऊ शक तुम्ही आपण तुम्ही सामोरे कसे जाणार? फिजिकली म्हणतोय बाकी जाऊन दे, काय की एखादा जेव्हा
वैचारिक जेव्हा आपली जेव्हा विचार करण्याची विचार करून करून जेव्हा न्याय मिळत नाही आणि जेव्हा आपलं हे संपूर्ण मार्ग दिसत नाही, त्यामुळं कुठल्याही लेवलला माणसं जाऊ शकतात. कोण थांबवणार? म्हणजे आता मी जे बोलतोय ते उद्या कोणतरी म्हणणार की उदयनराजेंनी असं झाल वक्तव्य केलं. झाल वक्तव्य नाही, ही फॅक्ट आहे, ही बेसिक तुमची लक्षात घ्या. म्हणजे मी वेदने म्हणजे मनात वेदना होता ते त्या व्यक्त करतोय. त्रागा करतो, त्रागा होतो लोकांना. मी पेटवापेटीचं कधी काम करत नाही. सगळ्या अख्ख्या जगामध्ये सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात मोस्ट प्रोटेक्टेड, हायली प्रोटेक्टेड जे काय म्हणतो जर कोण असेल तो अमेरिकेचा प्रेसिडेंट. एक म्हण आहे इंग्लिशमध्ये, इट इज व्हेरी इझी टू किल द प्रेसिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका वेन अ पर्सन डिसाइड्स टू ट्रेड हिज लाईफ फॉर द प्रेसिडेंट. केनेडीच्या वेळेस जेव्हा झालं त्यावेळेस एकानी ते हे केलं होतं. त्याचा मतीचा अर्थ सगळ्यांनी लक्षात घ्या. ज्यावेळेस उद्रेक होतो आणि जर आपलं आपण जर त्यांना न्याय मिळाला नाही तर लोक कुठल्या थराला जातील ते बघणार नाही. कोण उदयनराजे आणि कोण हे मरणार आहे ना, असं जसं तुम्ही आम्हाला न्याय देत नाही आणि ज्याला काय गमवायचंच नाही त्याला काय, जो स्वतःच्या मरणाला घाबरत नाही तर दुसऱ्याला मला बाकी जाऊन दे. मला सुद्धा मी सांग, जर त्यांनी कोणी काही येऊन केलं तर जबाबदार ती करणारा नाही. जो हे जे लोक आहेत सगळे न्यायव्यवस्थे राज्यकर्ते न्यायव्यवस्था प्रशासन हे जे चाललंय ना हे सगळं, हा त्यांचं जे काय म्हणजे काय ते कुठले ते एक असतं ना लहान मुलांचं एक असतं ते खुर्च्या टाकून ते असतात ना संगीत खुर्च्या, किती दिवस चालणार आणि कोण थांबवणार? आणि असं जर का ईश्वरांनी प्रार्थना करतो असं घडू नये, पण हे घडू नये ह्याच्याकरता दक्षता ह्या सगळ्यांनी राज्यकर्त्यांनी न्यायव्यवस्था आणि प्रशासनानी तातडीने निर्णय घ्यावा. उद्या कोण त्यांचं संरक्षण करणार आहे तिघांचं? मी त्यात मी पण आलो. प्रत्येक ठिकाणी राजकारण चालत नाही. आयोग आयोग मगापासून ऐकतोय कोण म्हणतंय ह्या एवढं पर्सेंटेज द्या तेवढं पर्सेंटेज आरक्षण द्या. जे द्यायचंय जे लोक त्या समाजाची जे काय ते लोकसंख्याप्रमाणे जे ठरलंय त्याप्रमाणे देऊन टाका ना, काय अडचण काय? कोण म्हणते 15 तारीख होती ती आता 7 तारीख झाली. म्हणजे प्रेशर पडल्या जमदार निर्माण झालं तरच तुम्ही न्याय म्हणजे तुम्ही यांना आरक्षण च्या माध्यमातून न्याय देणार आहात का? एकदा सांगा ना काय असेल ना, नाही देत तर नाही देत, काय करायचं ते करा, असं तरी सांगून टाका. मराठा समाजाला सांगा, धनगरांना सांगा, मुस्लिमांना काय करायचं ते करून घ्या, चला बघून घेऊ, काहीतरी सांगाल का नाही? आणि देणार असेल तर मग सांगा ना, देतो म्हणून. परत हे असं कागदी घोडे नाचवायचं काम जरा बंद सगळ्यांनी केलं पाहिजे. आज तुम्ही आता त्या पदावरती आहात, तुम्ही राज्यकर्ते आहात, न्यायमूर्ती आहात आणि हे सगळे आहेत, सगळ्यांचं व्यवस्थित सगळं चाललंय. त्या झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांचा कधी विचार केलाय? पुण्यासारख्या ठिकाणी जवळपास 45% जे झोपडपट्टीत राहणारे सगळे मराठा समाजातले आर्थिक शैक्षणिक सामाजिक सगळं मागास. 82% जे काय संपूर्ण शेतकरी वर्ग आहे महाराष्ट्रातला हा मराठा समाजातला आहे. काय अवस्था आहे? थोडेफार जे मोठे त्यांच्या जमिनी मोठ्या आहेत त्यांच्याकडे लँड होल्डिंग चांगलं आहे त्यांचं सोडलं तर बाकी त्यांची काय आहे? हे सगळं माहीत नाही अशातला भाग नाही आहे. आज लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय आपल्या म्हणजे सगळ्यांना, तर एक त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत आणि तुमच्याकडनं अपेक्षा नाही करायची तर कोणाकडनं करायचे? आणि जर न्याय मिळत नसेल आणि उद्या न्याय हातात घेतला तर त्याला जबाबदार हीच लोक असणार आहे, न्याय हातात घेणारे नाही. कृपया करून मी माझी कळकळीची विनंती आहे की नक्षलवादींची सारखी मुवमेंट तुम्ही निर्माण करू नका. जे व्हायला फार काळ लागणार नाही कारण कोणी माझं ऐकणार नाही. आणि हाताबाहेर परिस्थिती गेल्यानंतर तुम्ही किती जरी जीवाचा आट्टापिट्टा कोणी जरी केलं
तरी कोणी ऐकून घेणार नाही, कारण की कदाचित मी काय फार शिकलेलो नाही, मला काय मी काय कायदे तज्ज्ञ नाही किंवा मी मला प्रशासनातनं फार काही माहिती नाही असं समजा, काहीच मला कळत नाही, पण कॉमन सेन्स आहे मला आणि त्या कॉमन सेन्सच्या आधारावरती मी बोलतोय जे मला समजतंय. हा स्वतःला प्रत्येक ह्या लोकांनी स्वतःला ह्या ज्यांनी जे आरक्षण मागतात आहेत त्यांच्या ठिकाणी ठेवून फ्रॉम द्या अँगल त्यांच्या अँगलमधनं त्यांनी विचार करावा आणि मग त्यांनी मगच मार्ग निघेल. तुम्ही स्वतःला तुम्ही वेगळं समजून आम्ही राज्यकर्ते आहोत, आम्ही न्यायव्यवस्था आहोत, आम्ही प्रशासन, असं नाही. तुम्ही त्यांच्या ठिकाणी आपण समजा ते असतो तर काय आपण केलं असतं असं जरा विचार करा. लगेच त्या सर्व सोल्युशन समोर आहे. प्रत्येकाने सांगायचं की समजा असं बोललो तर मग त्यांना वाटेल आम्हाला कोणाला कोणाचं आम्ही माझं म्हणणंच आहे की ज्याला आरक्षण दिलं ते काढून घेऊच नका, त्यांचं त्यांना धावून द्या. पण जसं त्यांना तुम्ही दिलं तसं ह्यांच्यावर अन्याय का करताय आणि कधी थांबणार? प्रत्येक वेळेस एखादा इश्यू असला तो त्याचा नॉन इश्यू कसं होईल ह्याच्यावरती संपूर्ण खास जे समाज म्हणजे काय त्याला म्हणजे एकत्र राहू नये असं काय लोकांना ज्यांना वाटतं जे कोण असतील ते विचार करत असतात आणि तो नॉन इश्यू करतात. आणि एखादा नॉन इश्यूचा इश्यू करतात, पण हा इश्यू आहे, ज्वलंत इश्यू आहे. याचा मेहरबानी करून आपण सर्वांनी कोणी धाडस करू नका नॉन इश्यू करायचं. लोकशाहीतले चार स्तंभ आहेत, त्यापैकी राज्यकर्ते आहेत, न्यायव्यवस्था आहेत, प्रशासन आहे आणि तुमचं आपण सर्व प्रिंट आणि प्रेस मीडिया. तुमच्या सगळ्यांची जबाबदारी उलटी किमान ह्या सगळ्यांपेक्षा जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करत असता. खरं बोलतोय उदयनराजे का खोटं बोलतोय हे लोक ते त्यांना असेस करू दे ना. मी आज मी काय रागापोटी बोलत नाही, खरंच म्हणजे हात जोडून विनंती करतो की ह्याच्यातनं मार्ग काढा, नाहीतर अनर्थ झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी सांगत नाही, मानसिकताच लोकांची तशी झाली, कोणाला थांबू, कसं थांबवणार? आणि कसं थांबवणार पेक्षा कुठल्या तोंडाने थांबवणार? नका करू म्हणून हे करू नका ते करू नका. लोक ऐकण्याच्या मानसिकतेत राहिलेलं नाही. झालं की आता 30 वर्ष म्हणजे इट्स नॉट अ जोक, इट्स नॉट अ स्मॉल टाइम. आणि अजून जर तुम्हाला अंत बघायचं असेल तर मग बघा जे काय समोर जे काय जी परिस्थिती निर्माण होईल त्याला सामोरं जायची पण तयारी ठेवा. आणि त्याच्यामुळं संपूर्ण समाजातल्या प्रत्येक घटकाला इतर सगळं त्यात जर समजा त्यातनं काही जर निर्माण झालं तेढ निर्माण झाला जाती जातीमध्ये त्याला जबाबदार ही लोक नसणार आहेत, त्याला जबाबदार राज्यकर्ते म्हणून तुम्ही, न्यायव्यवस्था म्हणून न्यायदेवता आणि प्रशासन. घ्या निर्णय. आणि त्यामुळेच ही आजची जी बैठक मराठा आरक्षण परिषद जी आम्ही तो विचार माझ्या मनात आला, मी म्हणलं आपण सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे, नाहीतर कारण नसताना ज्यांच्या मिशा फुटल्या नाही असे लोक आत्महत्या करायला लागलेत. चुकीचं आहे, नासधूस झाली कारण असताना कोणाला एक कुठल्या जातीचा शेवटी ऍज ह्युमन बिईंग आपण पाहिलं पाहिजे. माणुसकीच्या हिशोबाने विचार कर जर आपण केला तर कोणालाही दुखापत होता कामा नाही, कोणालाही काहीच नाही, सगळं व्यवस्थित सुरळीत चाललं पाहिजे. पण ते सुरळीतपणा हीच लोकांना ना हे काय की आम्ही हे ह्यांना काय ह्यांच्या हातात असतं तर ह्यांनी मागच आणलं असतं सुरळीतपणा. हे काय फक्त नुसतं निदर्शन करू शकतात आंदोलन करण्याचे रस्ता रोको, नाहीतर जसं जेणेकरून ज्या लोकांना निवडून दिलं त्यांचं लक्ष कसं वेधलं जाईल? प्रत्येक ठिकाणी जातीचं गड बघून चालत नाही. तर असं असतं तर त्यांची प्रतिमा इथं आता पूजन केलं छत्रपती शिवाजी महाराजांचं, त्यांनी तसा विचार केला असता ना, अजून आपण सगळे विचार केला असता जाती हा नको तो नको,
तर अजून गुलामगिरीत असतो. त्यांनी तसा विचार केला नाही. त्यांनी विचार एकच केला की संपूर्ण आपल्याला स्वराज्याची स्थापना करायची, ह्या भारताला गुलामगिरीतनं, सगळ्या लोकांना गुलामगिरीतनं मुक्त करून एक स्वतंत्र भारत असं जी स्वराज्याची कल्पना होती. आणि म्हणून या जगामध्ये अनेक मोठमोठे योद्धे होऊन गेले त्यांच्यात. आणि मग असतील, मग ख्रिश्चन समाजातले असतील, त्यानंतर मुस्लिम समाजातले असतील, इतर समाजातले असतील, हे ते वेगवेगळ्या त्यांच्या देशातले. पण एक सांगतो, त्या संपूर्ण ह्या योद्ध्यांमध्ये आणि शिवाजी महाराजांमध्ये एकच फरक आहे, ह्या सगळे जे बाकीचे लढले ना, ते आपल्याला आपलं राज्य वाढवण्यासाठी लढले. शिवाजी महाराज लोकांना, सर्वसामान्य लोकांना वाटेल त्या जाती जमातीतला असेल त्या व्यक्तीला त्याचा न्याय मिळायला पाहिजे, त्याला व्यवस्थित, त्याला त्याचं राहणीमान, त्याचं संपूर्ण सगळे लोक आनंदाने राहिले पाहिजे, ह्यासाठी लढले. त्यामुळे तुम्ही कधी जावा, कुठेही जावा, कुठलं परदेशात तर तुम्ही जावाच, पण भारतात तुम्ही कुठल्याही मस्जिदीमध्ये जावा, त्या ठिकाणी कोणाची कुठल्या योद्ध्याची प्रतिमा दिसणार नाही. चर्चमध्ये जावा, तिथल्या त्यांच्या देवाची असेल मस्जिदीमध्ये, त्यांच्या देवाची तिथं त्यांच्या देवाची असेल. एक मे छत्रपती शिवाजी महाराजांची एक व्यक्ती होऊन गेली की त्यांची प्रतिमा अजून सुद्धा आपण लोक देवळात ठेवतात. त्याचं मूळ कारण ते आहे, प्रत्येकाने फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा नाव सांगतो तेव्हा थोडंसं त्यांना जे अभिप्रेत आहे अशी लोकशाही ह्या संपूर्ण महाराष्ट्रात प्रस्थापित करण्याकरता प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. मी नेहमी सांगत होतो, कदाचित मागच्या जन्मी जर त्याच्या गोष्टी असतात, थोडंसं एवढं मुंगी एवढं जास्त माझ्याकडनं पुण्य घडलं असावं म्हणून एवढ्या मोठ्या घराण्यात जन्माला याचा मला लाभ मिळाला. शिवाजी महाराज काही फक्त आमचे नव्हते, सर्वांचे होते. आणि त्या हिशोबाने आपण त्या अँगलनी तेवढ्या व्यापकतेने विचार करणं गरजेचं आहे, तरच राष्ट्र एक म्हणजे व्यवस्थित चालेल. आणि सगळे राष्ट्र सगळ्यांनी असा विचार केला तरच हा देश व्यवस्थित चालेल. कोणी जर मनमानी करायचा प्रयत्न करून मी माझ्याशिवाय कोण नाही आणि हे बघून घेईन असं हे चालत नाही, लोक सहन करत नाही. ही लोकशाही आहे, लोकशाही तुम्ही लोक राज्यात, त्यातनं मार्ग सुद्धा तुम्ही काढला पाहिजे. आज कॉम्पिटिशन वाढले, आपण जागतिक पातळी जागतिकीकरणामुळे आता जे काही संपूर्ण जगात वेगवेगळे जे काही बदल होतात ते त्याकडे लक्ष केंद्रित झालं पाहिजे. तरी आपण अजून ह्याच्यात बसतोय, आरक्षण हे ते बस झालं ना. आता किती कुठंतरी हे संपुष्टात यावं, ह्याच्यातनं मार्ग तातडीनं ताबडतोब सगळ्यांनी बसून काढला पाहिजे. ओके, आपलं कायद्याचं हे सांगू नका, हे झालं ते झालं. ज्याला ज्याला ज्या ज्या वेळेस अनेक असे आरक्षण दिले गेलेत, या आधी तर भरमसाठ आहेत, फक्त त्यांनी काय गव्हर्नमेंटचं GR काढलं आणि त्याच्यावरती आरक्षण दिले गेलेत. किती असे केसेस आहेत, काढून ज्यांना दिलंय त्यांना राहून देत. पण ह्यांना कशाला तुम्ही ठेवताय बाजूला, कारण नसताना उगीच आपलं वाद निर्माण होतोय. आहे किती नुसतं असं केलं ना, चुटकी मारली की लगेच जोडायला पाहिजे. तुमच्या हातात तुम्हीच राज्य करते, सत्ता तुम्ही, विपक्ष तुम्ही एकत्र येऊन बसा आणि हे करा ना. वे द्यायचं विल द्यायचं वे, इच्छाशक्ती असली तर काही पण होऊ शकतं, आणि करायचं नसलं तर मग काहीच होऊ शकत नाही ना. हात जोडून विनंती आहे या संपूर्ण सगळ्यांनाच, कृपया ह्या आत्महत्या थांबल्या गेल्या पाहिजे, त्यांनी वाढ झाली नाही पाहिजे. या करता ह्या मराठा आणि त्याच्यामुळं ह्या आंदोलनामुळं बाकीच्या ज्या सगळ्यांना इन जनरल कदाचित जे त्रास होतोय तो सुद्धा संपुष्टात येईल, येण्याकरता सर्वांनी ह्या राज्यकर्त्यांनी, या न्यायव्यवस्थेनी आणि प्रशासनानी सर्वांनी विचार केला पाहिजे. एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून विचार करून ह्या लोकांना आरक्षण द्या, सगळं सुरळीत होईल. प्रत्येक वेळेस निवडणुका आल्या की आपलं हे मग कोणाला आचारसंहिता पेटली, ते आचारसंहिता कुठली आचारसंहिता आणि काय महत्वाचं काय,
जे महत्वाचे प्रश्न आहेत त्याला तुम्ही अड्रेस केले नाही तर निकाल काय लागणार आहे निवडणुकीत, मग त्याचा पण विचार करा ना, अगदी त्या अँगलने विचार करायचं झालं तर कुठल्या पण हिशोबाने, पण कशाला त्या अँगलने राजकारणाचं त्याला स्पर्श पण होऊन देऊ नका ना. असे जे काही मुद्दे आहेत त्याच्यात अजिबात हे सगळ्यांनी एकत्र बसून त्यातनं मार्ग काढणं गरजेचं आहे. आणि मी आता 9 तारखेचं ते अगोदरच आव्हान ह्या सगळ्या बाकीच्यांनी केलं होतं, मी त्यांना सगळ्यांना सांगितलं शांततेत घ्या, आत्महत्या करू नका. आणि मला त्यांनी विचारलं की पुढची दिशा काय, मी म्हणलं मी दिशा देणारा मी कोण, मी कोण ज्यांची आरक्षण देणार मी एकटं देऊ शकत नाही. आता मगाशी ज्याचा उल्लेख केलाय तीन जे आहेत प्रशासन न्यायव्यवस्था आणि यांनी बसून त्यांनीच ह्या तिघांनी बसून एकत्रपणे बसून निर्णय घ्यायचा ना. उशीर केला तर दिशात हे तिन्ही फॅक्टर जे आहेत ना, हे तिन्ही लोकशाहीतले जे 3 स्तंभ आहेत हे दिशा देणार आहेत. लवकर सोडवलं तर सगळं सुरळीत, नाही झालं तर उद्या कोणी माझंही ऐकणार नाही, तुमचंही ऐकणार नाही, कोणाचंही ऐकणार नाही. आता बाहेर परिस्थिती जाऊन देऊ नका. एवढी हात जोडून महाराष्ट्राच्या वतीने सगळ्या वेगवेगळ्या जाती जमातीतल्या वतीने मी आपल्या सगळ्यांना ह्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. मी वाचलं ते सकाळी वर्तमानपत्र, खरं तर ते एकतर असं म्हणायला लागलं की ते प्रिंट मीडियानी ते हे केलं किंवा मीडियानी ते मिस इंटरप्रिट केलं, आणि जर ते योग्य नव्हतं ते म्हणजे कसं ते खाजून खपली काढल्याचा प्रकार झाला. खरं सांगायचं तरी मी सगळ्यांना तुमच्या अगोदर मी आपली प्रेस व्हायच्या अगोदर सांगितलं की मूळ आपलं जे आहे ना ठीक आहे का, चुकून आता काय शेवटी कसं आहे चुका कोण करत नाही, आपण माणसं आहोत ठीक आहे ना, नो बडी इज परफेक्ट, काय थोडंसं इकडे तिकडे काय झालं असेल, पण त्याचा अर्थ अर्थ नाही की आपण संपूर्ण डायव्हर्ट करून ते काय बोलले हा काय बोलला मग त्याच्यावरती तर्क वितर्क काढण्यापेक्षा मूळ मुद्द्यात हात घाला ना, देऊन टाका ना, काय फरक पडतोय. हे बघा ऐकलं असेल मी पहिले त्यांना सांगितलं मी तर खासदार म्हणून आलेलं नाही, माझी निवड नाही, त्यांनी त्यात जोश असतो ना पुढं म्हणजे मला ते सवय तर लागून गेली प्रत्येक वेळेस दानाला आम्हीच जातोय, आम्ही तुम्ही लढो आम्ही कपडे सांभाळतो. माझं मी त्यांना सांगितलं तसं होणार नाही, इथं तुम्ही सगळे आपण मिळून हे जे असेल नाही तर प्रत्येक वेळेस कोणतरी आता ते म्हणले की लाईव्ह आपल्याला मुख्यमंत्र्यांबरोबर तुम्ही चर्चा करावी, लाईव्ह होत नाही कसं होणार सगळ्या एवढ्या मोठ्या ह्याच्यात हे तोडगा निघू शकतो आणि तोडगा काय करायचंय त्यांनीच निर्णय घ्यायचा आणि काय भेट गाठी भेटीचा काय विशेष नाही. हे बघा अध्यादेश काढून हा मार्ग तातडीने सोडायला पाहिजे. मी काय सांगणार, मी सांगितलं ना कॉमन वाय कॉमन सेन्स इज कॉमन, मला तेच कळलं नाही कॉमन सेन्स काय सांगतो मला तुम्ही आपण सांगा, काढलं पाहिजे का नाही सांगा की हो किंवा नाही सांगा ना, हो किंवा नाही सांगा फक्त हो किंवा ना, मला ऐका ना माझं हो, एक मिनिट मी उत्तर देतो मी तुम्हाला हो किंवा नाही सांगा अध्यादेश काढून हा वातावरण निवडू शकतो. मग हे आता मला सांगा तुम्हीच हे मग सगळ्यांना आहे ना त्यांना कळत आता ते एवढी सगळे जबाबदारीचे पदं भूषवतात आहे त्यांना माहीत नसेल असं म्हणजे त्यांना याची जाणीव नाही का असं म्हणायचं आहे का तुम्हाला. 9 तारखेला नाही नाही मी नाही आता काय कोणाला सांगणार तुम्ही मला सांगा बैठक नाही नाही हे बघा मला एक सांगा की कोणाला काय सांगू, कोण म्हणलं हे करायचं ते करायचं, मी त्यांना सांगितलं की म्हणलं जे काय करायचं ते शांततेने करा
ते मगाशी तुम्ही येत असेल मला मी त्यांना सांगितलं, मी त्यांना तुम्ही एवढं म्हणलं लहान मुलासारखं का करताय म्हटलं, पण ऐकणार त्यांच्या तुम्ही लक्षात घ्या त्यांचं आपापसात जरी ते म्हणजे असं करूया तसं करूया, म्हणलं शांततेत झालं पाहिजे, कुठलं कोणाची मानहानी न करता आपलं हे पार पाडा, तो आर्डर त्यांचा जाऊन दे, पण त्याच्या मागच्या त्यांच्या भावना वेदना त्या समजून घ्या ना, दॅट इज द क्रक्स ऑफ द होल थिंग. तुम्हाला समजा जर कोणी स्विनी टोचलं तुम्ही असणार का ओरडणार, तशी अवस्था झाली त्यांची आता. हे बघा नेतृत्वाचा विषयच नाही, मी तर म्हणतो नेता म्हणून कोणाला तुम्ही हे करू नका, मार्ग काढायला हे तिघ हे बसले नाही, सगळे राज्यकर्ते न्यायव्यवस्था आणि हे सगळं प्रशासन मनावर आणलं ते एकांना कशाला पाहिजे तुम्हाला, सगळ्यांना कायदे माहिती आहे सगळं माहिती आहे, आणि सारखं जे म्हणतात की तुम्ही सगळ्यांनी द्या, मला सांगा समजा मी एखादा रिपोर्ट केला आणि गायकवाड साहेब जे मागासवर्गीय आयोगाचे प्रमुख त्यांना पाठवलं, उद्या तुमच्यापैकी कोणी पण सांगणार याच्यात ऑथेंटिसिटी काय आहे, मग तुम्ही आहे ना सगळ्यात मोठी जे यंत्रणा ते महाराष्ट्र शासनाची आहेत ना, आहे का नाही मला सांगा, तुम्ही एका चुटकीत तुम्ही मागू शकता ना, चीफ सेक्रेटरीनी अध्यक्षतेच्या खाली तुम्ही मुख्यमंत्र्यांनी त्यांना सूचना द्याव्यात, चर्चा ऍक्च्युली करायची गरजच काय मला सांगा ना, मार्ग काढायचा म्हणलं चर्चा काय करायची, कसं करायचं किती टक्के टक्के विकेवारीमध्ये मी नसतो बरं का सांगते, त्यामुळे मला ते मुळात कन्सेप्टच पडली पटत नाही, आणि मुळात हे बाकीचं जे म्हणतात ना की ते ह्या कायदा तो कायदा कायदा बनवले कायदे बनवले कोणी, आज पण जर कायदे जर बनवले कायदे मग ज्यांनी बनवले ते त्याचा वापर ह्याच्यासाठी लोकांच्या हितासाठी करा ना, मग तुम्ही त्यातनं कोणतरी मग हे त्याचं ह्या ह्यांच्यात केसमध्ये झालं काय करायचं, एवढं साधा सोप्पा प्रश्न आहे, द्यायचं आहे का नाही द्यायचं एवढंच, आणि द्यायचं असेल तर द्या, अहो ठेवणार म्हणजे मला सांगा ना, मी तुम्हाला तो प्रश्न होतो मी कोण सांगणार त्यांना की बंद करा, कोण ऐकणार आहे का, अहो नेतृत्व म्हणजे मी स्पष्ट बोलतो म्हणून, आणि मला काय यातनं म्हणजे मला काय यातनं काय राज्य काय विकसित साध्य करायचं नाही, मी बघत होतो म्हणलं आता कोण ना कोणतरी आता याच्यानं मार्ग निघेल कर कर कोण ऐकायला तयार नाही म्हणून मी याच्यात मी मी आता हे सगळ्यांना एकत्रित केलं, प्लीज एक मिनिट प्लीज, ते भाजप शिवसेना एनसीपी काँग्रेस मेहरबानी करा, हे पॉलिटिकल पार्टीचे नाव घेऊ नका, परत काय असं होतं मग त्याला पॉलिटिकल अँगल मिळतं, सगळ्यांची सगळ्या पक्षातल्या प्रत्येक आमदारांची संख्या किती असू दे, 5 असू दे 10 असू दे 100 असू दे जी असेल, सगळ्यांची संयुक्तिक जबाबदारी आहे ती त्यांनी पार पाडली लोकप्रतिनिधी म्हणून, राज्यकर्ते प्रशासकीय यंत्रणा आणि न्यायव्यवस्था हे एकत्र बसून चर्चा केली पाहिजे असं तुम्ही म्हणता, पण ते एकत्र येण्यासाठी काय करावं, काय करायला पाहिजे म्हणजे काय त्यांनी एकत्र आले काय अवघड काय, मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावी सगळ्यांनी त्या तज्ज्ञ न्यायाधीशांची आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून मार्ग काढावा ना, काय काय त्यात एवढं मला मला अजून कळत नाही, एवढं लोकांचे सुसाईड केले तरी काय, तुम्हाला वाटतं की काही वेळ दिला पाहिजे, कशाला वेळ दिला पाहिजे, आत्ताच झालं पाहिजे, मी म्हणतो मी तर म्हणतो माझी पत्रकार परिषद संपस्तोपर्यंत त्यांनी लगेच आरक्षण जाहीर करून देत, कसली वाट बघताय 30 वर्ष, नाही 30 वर्ष झाले मग कसली वाट बघायची, कसली वाट बघायची सांगा ना, 30 वर्ष मला सांग की 30 वर्षामध्ये किती निवडणुका झाल्या, 6 निवडणुका झाल्या, आता पुढची निवडणुकीनंतर करणार का काय करणार ते सांगा ना, टाइम बाउंड काय करणार त्यांचे सगळे तज्ञ लोक आहेत, मी काय सांगणार परत कोणतेही म्हणायचं, मी काय बोललो तर म्हणणार की कोर्टाचा अवमान केला, मला काय फरक पडत नाही तुम्हाला खरं सांगतो, लोकांचा न्याय देण्याचं न्यायव्यवस्थेने त्यांनी पुढाकार घ्यावा, आणि सगळ्यांनी एकत्रितपणे राज्यकर्त्यांनी खरं मनापासून वाटत असेल तर करावं, नाहीतर जे आहे ना त्यांच्या छोटी निवडणुका तर लागल्यात ना, अगदी पॉलिटिकल अँगलनी बोलायचं झालं निवडणुक अराउंड द टर्न आहे ना, किती बघायला गेलं 250 दिवस राहिले असते, 200 दिवस पकडा किती वेळ, आता झटक्यात 4 वर्ष निघून गेले तर 200 दिवस जायला किती वेळ लागतोय माहीत की सगळे, हे तुम्ही बघून घ्या, आणि तो त्या मधल्या काळात जी परिस्थिती जी निर्माण होईल
त्याला सुद्धा हे सगळे जबाबदार असणार आहेत. ह्यांच्यावरती तुम्ही ह्या लोकांना जबाबदार पकडू शकत नाही, त्यांचा न्याय मागताय तुम्ही. देत तसं तर ठीक आहे, नाही तर मग नाही. सगळ्यांना एकत्र बोलण्यामागचं एवढंच होतं की आत्महत्या करू नका. पब्लिक जे तुमचं प्रॉपर्टी आहे किंवा प्रायव्हेट कोणाची असेल त्याच्यात हे करू नका, म्हणजे नुकसान करू नका, नासधूस करू नका, आणि कायदा सुव्यवस्था असं काय करू नका की त्याचा प्रश्न निर्माण होईल. आणि त्याचबरोबर शासनाने पण विचार करावा की केसेस विसेस जे अकारण जे घालण्यात येतात, म्हणजे आता निवडणुका आल्यात काय लोक मग अनेक प्रकार असतात, ते तशा पद्धतीने कृपया करून करू नका. आणि जोपर्यंत हे सगळं ह्याचा निर्णय होत नाही, आता मेगा भरती काढली आहे, थोडं थांबा ना. आता एकदमच तुम्हाला मेगा भरती आठवली, तुम्ही करा ना. मी तर म्हणतो उद्या निर्णय घ्या, परवापासून तुम्ही चालू करा ना सगळी मेगा भरती. कशाला थांबलंय? किती अनेक एवढे पद असे रिक्त आहेत, म्हणजे वेकंट पडलेत, भरा ना. नाही कोण म्हणते सर चर्चा काय करायची? तोडगा काढायचा ना, त्यांनीच काढू द्या ना. आणि त्यांनी जर सांगितलं तर परत नाही तर कोणतरी तिथं गेलं तर तिथं गेलं की लगेच कोणतरी म्हणणं यांचं दोघांचं काहीतरी आपापसं ठरलेलं असते. हा माझे काम असून सुद्धा मी अजून वगैरे मुंबईला गेलो नाही, माझे पर्सनल काम गेलं तर म्हणतील बहुतेक झालेलं दिसते. ही अशी लोकांची म्हणजे विचार करा तुम्ही, इन जनरल पब्लिकची अशी मेंटॅलिटी होणं म्हणजे राज्यकर्त्यांना असणारा कमीपणा येतो. देन पीपल स्टार्ट थिंकिंग ऑफ यू इन दिस पॉसिबल वे.